आरोग्य संचालक जोज डिसा यांना प्रायव्हेट हॉस्पिटल मध्ये कोविड झाल्या कारणाने दाखल करण्यात आले आहे। त्यांचा आरोग्य लवकर सुधारावं, ते लवकर बरे व्हावेत यासाठी मी प्रार्थना करतो। आणि मी इकडे सांगू इच्छितो की गोव्यात कोविडमुळे जे मृत्यू झाले आहेत त्याच्यातील कितीतरी मृत्यू टाळता आले असते जर आपली आरोग्य यंत्रणा सज्ज असती, चांगली असती। कारण आज स्वतः जेव्हा आरोग्य खात्याचे संचालक यांना कोविड होतो तेव्हा त्यांना प्रायव्हेट इस्पितळात भरती करणे याचाच अर्थ असा होतो की इथली जी यंत्रणा आहे, कोविड यंत्रणा आहे, जी कोविड मुळे मेडिकल यंत्रणा आहे ती जागेवर नाही आहे। त्याच्यावर सरकारला स्वतःलाच विश्वास नाही आहे आणि जे मृत्यू झाले आहेत त्याला पूर्णपणे जबाबदार हे सरकार आहे हे याच्यावरून आज सिद्ध होत आहे। त्यांनी आज सर्टिफाय केलं आहे सरकारने की त्यांची मेडिकल फॅसिलिटी कोविडसाठी चांगली नाही आहे। याच्या आधी पण आम्ही बघितलंय की जे मंत्री आहेत श्रीपाद नाईक आणि आमदार सुधीन ढवळीकर यांनाही प्रायव्हेट खासगी अस्पतालात भरती करण्यात आलं होतं। म्हणजे लोकांना, जे सामान्य लोक आहेत त्यांना मरण्यासाठी ते जिकडे चांगली सुविधा नाही तिकडे सोडतात आणि जे VIP लोक आहेत त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळावी म्हणून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येत आहे। म्हणजे अजूनपर्यंत लाल बत्ती गेली पण VIP कल्चर काही गेलेलं मला दिसत नाही।